नमस्ते मंडळी, आज आपण मस्त चटपटीत असं चाट फ्लेवरचा मसाला पापड बघणार आहोत. जेवणाआधी स्टार्टर म्हणून असू देत किंवा संध्याकाळच्या छोट्या बुकेसाठी मस्त चटपटीत असं ऑप्शन आहे. तर त्यासाठी आपण उडदाचं पापड घेणार आहोत. तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही फ्राय करून पण घेऊ शकता, पण भाजून जास्त हेल्दी राहील. तर तवा मी गरम करून घेतला आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पापड कपड्यानी वरून दाबून दोन्ही बाजूनी उलटून असा भाजून घ्यायचा आहे. जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही, त्यामुळे पापड लवकर जळू शकतो. मीडियम फ्लेमवरती मस्त असा भाजून घेऊया. त्यानंतर तो एका प्लेटमध्ये मी काढून घेते. नंतर त्यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडंसं बारीक चिरलेली हिरवी मिरची मी घालणार आहे. त्यानंतर इथे आपण घालूया लाल तिखट, थोडासा चाट मसाला मी स्प्रिंकल करते आहे. त्यानंतर इथे पुदिनाची चटणी मी घालणार आहे. आपला चाट फ्लेवरचा मसाला पापड आहे, त्यामुळे पुदिना चटणी आणि चिंच गुळाची चटणी मी इथे वापरणार आहे. थोडंसं दही, या दह्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि साखर मिक्स करून ठेवलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. नंतर बारीक जी शेव असते आपली, ती भरपूर घालायची आहे. मसाला पापडवरती शेव खूप छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपला मसाला पापड तयार आहे. सर्व करताना आणखी थोडंसं दही वरून घाला. नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.